शेनीत सुळका सर करून आम्ही आमचा मोर्चा बितनगडाकडे वळवला. बितंगा किंवा बितनगड हा समुद्र सपाटीपासून 3560 फूट उंच असा गिरिदुर्ग जो कळसुबाई डोंगर रांगेत आणि नाशिक आणि अहमदनगर या जिल्ह्यांच्या सीमारेषेवर वसलेला आहे. भंडारदरा घोटी या रस्त्याने आपण बितनवाडी या गावात पोहोचू शकतो. या गावातूनच किल्ल्याकडे एक मार्ग गेलेला आहे जो आपल्याला थेट बितनगडाच्या बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी नेऊन सोडतो. पायथ्यापासून 40 मिनिटांच्या खड्या चढाईनंतर आपल्याला बालेकिल्ल्याच्या कातळ कोरीव पायऱ्या दिसतात. सोबत वाटेत 2 पाण्याची टाकी देखील आहेत. कातळ कोरीव पायऱ्या चढून आपण पोचतो ते लेणी सदृश्य गुहेजवळ. इथून पुढची वाट आपल्याला घेऊन जाते ती उद्ध्वस्त झालेल्या बुरुजावर, जिथे आपल्याला तोफेला दिशा दर्शवण्यासाठी तयार केलेली आरी दिसून येते. हा किल्ला औंढा, पट्टा, आड या किल्ल्यांनी वेढलेला असून कळसुबाई डोंगर रांगेतील अलंग, मदन आणि कुलंग या किल्ल्यांचं विहंगम दृश्य इथून पाहता येतं. शिवजयंतीनिमित्त किल्ल्यावर भगवा फडकवला आणि महाराजांचा जयघोष अवघ्या सह्याद्रीत दुमदुमला. किल्ल्याची एकूण रचना पाहता या किल्ल्याचा मुख्य वापर हा टेहाळणी बुरुज म्हणून केला जात असावा.